संरक्षण मंत्रालयामधील उच्चस्तरीय बैठक आता संपलेली आहे। संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झालेली आहे। जवळपास 1.5 तास ही बैठक चालली। राजनाथ सिंह यांनी सैन्य दलांच्या प्रमुखांशी चर्चा केली। या बैठकीला सीडीएस अनिल चौहान हे उपस्थित होते। भारत पाक तणावानंतर देशातील सध्याच्या परिस्थितीवर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली। निश्चितच आपण पाहतोय संरक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडतीये आणि तिन्ही दलांचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत। पुन्हा एकदा पाकिस्ताननं जर भारतावर अशा पद्धतीची कुरापती करण्याचा आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर भारत तर आधी सज्ज आहेच। मात्र पुन्हा एकदा सध्याची देशपातळीमधली सीमा, देशाच्या सीमावर्ती भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तणावाचं वातावरण आहे का, या देखील संदर्भात या बैठकीमध्ये सविस्तर आढावा घेतला जातो आहे। आणि पुन्हा एकदा युद्ध सज्जतेसाठी भारत सज्ज आहेच। मात्र पाकिस्ताननं पुन्हा एकदा आगळीक केली तर भारतानं काय नेमकी पावलं उचलली पाहिजेत या देखील संदर्भात या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली आहे।